सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो कोकण साद लाईव्ह मध्ये आपलं। आरोग्य व्यवस्थेचा वेंगुर्ले तालुक्याचा जर विचार करता एकंदरीत जर संपूर्णपणे परिस्थिती पाहिली असता आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला पाहायला मिळते। याला मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी अनेक रिक्त पदे ही संपूर्णपणे उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा जी तालुक्यातील इतर गावागावात असणारी जी प्राथमिक आरोग्य केंद्र असतील त्याच्यात अनेक रिक्त पदे असल्यामुळे आणि शासकीय योजना ह्या वेळोवेळी बदलत असल्यामुळे किंवा नवनवीन शासकीय योजना येत असल्यामुळे जे डॉक्टर्स असतात किंवा त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी असतात यांनाच ती सर्व कामे हाताळावी लागतात आणि त्यामुळे इतर जे संपूर्णपणे आरोग्याबाबतीत ज्या बाबी आहेत त्यांकडे दुर्लक्ष होतो। ही एक मोठी बाब समोर येते। त्याचप्रमाणे वेंगुर्ला येथील उपजिल्हा रुग्णालयाचा विचार करता या ठिकाणी असलेल्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला। मात्र हे 50 खाटांचे जे उपजिल्हा रुग्णालय आपण माझ्या मागे बघू शकतात, सुसज्ज असं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी वेंगुर्ले शहरात उपलब्ध असून सुद्धा या ठिकाणी एकाच वैद्यकीय अधिकाऱ्याच्या जीवावर म्हणजे एकच वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याच्यावर हे संपूर्ण उपजिल्हा रुग्णालय चालवलं जात आहे। ही एक मोठी बाब या ठिकाणी समोर आलेली आहे। याला मुख्य कारण म्हणजे जे ग्रामीण रुग्णालय होतं त्यात जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांचेच सध्या पगार हे या ठिकाणी होत आहेत। त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयासाठी जे वैद्यकीय अधिकारी घेण्यात आलेले होते त्यांचे मार्चपासून जवळजवळ 6 ते 7 महिने आज पगार झालेले नाही। त्यामुळे हे वैद्यकीय अधिकारी जे आहेत किंवा जे डॉक्टर आहेत कंत्राटी पद्धतीने घेण्यात आलेले हे जे डॉक्टर होते ते या ठिकाणी सोडून गेलेले आहेत। त्यामुळे सध्या एकच वैद्यकीय अधिकारी यांच्यावर संपूर्णपणे भार हा त्यांना उचलावा लागत आहे। एवढं मोठं सुसज्ज उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी असताना असे वैद्यकीय अधिकारी नसणं ही एक मोठी बाब या ठिकाणी समोर आलेली आहे। त्यामुळे रुग्णांना सुद्धा याचा मोठा फटका बसत आहे। या ठिकाणी काही प्रमाणात विचार करता जे प्राथमिक जे उपचार असतील किंवा जनरल जे चेकअप असेल हेच या ठिकाणी केलं जातं। मात्र मेजर कोणतेही या ठिकाणी ऑपरेशन्स असतील किंवा मेजर कोणत्याही बाबी असतील तर यासाठी रुग्णांना असेल ते पुढे पाठवलं जातं। कारण या ठिकाणी तज्ञ डॉक्टरांचीही कमतरता या ठिकाणी असल्यामुळे या एवढं सुसज्ज उपजिल्हा रुग्णालय असूनसुद्धा याचा मोठा फटका हा रुग्णांना बसत आहे। डिलेवरी पेशंटच्या बाबतीतसुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी समस्या आहे। म्हणजे सीझरचे जर पेशंट असतील तर त्यांनासुद्धा बाहेरच पाठवलं जातं कारण या ठिकाणी भूलतज्ञ उपलब्ध नाहीत। त्याचप्रमाणे जे एक्सरे मशीन आहेत ते आठवड्यातून 2 वेळाच या ठिकाणी सुरू असतं आणि असे बऱ्याच समस्या सध्या उपजिल्हा रुग्णालयाला भेडसावत आहेत। मुख्य म्हणजे कारण आहे जे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पगार आहेत ते होत नाही आहेत, अनेक पदं रिक्त आहेत। त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचा सामनासुद्धा या ठिकाणी उपलब्ध असलेले नर्स असतील किंवा वैद्यकीय अधिकारी असतील यांनाही याचा सामना करावा लागतो आहे। त्याचप्रमाणे जर वेंगुर्ले तालुक्यातील इतर प्राथमिक आरोग्य केंद्रांचा विचार केला असता या ठिकाणी सुद्धा अनेक आरोग्य सेवक असतील, सेविका असतील यांची पदे जी आहेत ती रिक्त आहेत। शासन नवनवीन योजना या ठिकाणी राबवतं, या ठिकाणी नागरिकांच्या कल्याणाच्या हिताच्या योजना या ठिकाणी राबवतं। मात्र जे आरोग्य सेवक असतील किंवा वैद्यकीय अधिकारी असतील त्यांनाच हे संपूर्णपणे कामे ही करावी लागतात। त्यामुळे कुठेतरी जे बाकीची त्यांची फिरती असेल किंवा घरोघरी भेटी देणं असेल हे कुठेतरी कमी होताना आपल्याला दिसत आहे। याच्यावर संपूर्णपणे आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांवर याचा ताण येत आहे किंवा आरोग्य सेवकांवर याचा ताण येत आहे। याचासुद्धा कुठेतरी विचार हा प्रशासनाने किंवा शासनाने केला पाहिजे आणि लवकरात लवकर ही रिक्त पदे भरण्याची सुद्धा गरज आहे। त्याचप्रमाणे जी मेडिसिन्स दिली जातात किंवा जे संपूर्णपणे आज फ्री मेडिसिन जी दिली जातात ती योग्य वेळेवर व योग्य प्रमाणात मिळणं गरजेचं आहे। कारण काही वेळा
सध्या डायबिटीज किंवा हायपरटेन्शनच्या ज्या गोळ्या आहेत त्या मोफत रुग्णांना दिल्या जातात. त्यामुळे 70 ते 80% लोक जे आहेत ते प्राथमिक आरोग्य केंद्र जी असतील तिथूनच ह्या गोळ्या घेतात. त्यामुळे काही वेळा त्यांना त्याची ह्या पुरवठा लवकरात लवकर संपल्यामुळे काही वेळा काही रुग्णांना परत जावं लागतं. त्यामुळे हे जे औषधाची जी संपूर्णपणे जी मेडिसिन्स आहेत तीसुद्धा योग्य वेळेत व योग्य प्रमाणात त्याचा पुरवठा होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आरोग्य व्यवस्थेवर शासनाने योग्य लक्ष द्यावा, कारण वेंगुर्ले तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेचा विचार करता पूर्णपणे आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतो आहे. अनेक पदे रिक्त आहेतच, त्याचबरोबर मेडिसिनची कमतरता आहे. या ठिकाणी जर मोठं ॲक्सिडेंट झालं असेल किंवा कोणतीही मोठी दुखापत झाली असेल तर बाहेरच उपचारासाठी जावं लागतं. या ठिकाणी उपचार होत नाहीत. त्याचप्रमाणे इतरही एक्सरे असतील किंवा इतर कोणत्याही बाबी असतील याचीसुद्धा मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. त्यामुळे याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळूनसुद्धा त्यात योग्य त्या सोयी अद्यापपर्यंत मशिनरी आहेत, पण मात्र या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत त्यांचा पगारच न झाल्यामुळे जे डॉक्टर्स हे संपूर्णपणे सोडून गेलेले आहेत हे रुग्णालय, आणि त्यामुळे याचा फटका जो आहे तो रुग्णांना बसत आहे. याचाही कुठेतरी विचार शासनाने केला पाहिजे व याचा दिलासा जो आहे रुग्णांना दिला पाहिजे. लवकरात लवकर या बाबींकडे लक्ष हे शासनाने देऊन किंवा प्रशासनाने देऊन या बाबी संपूर्णपणे याचं निराकरण करणं गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.